मम्मी कसले लाडू केले मम्मी हे लाडू कसले वळलेले गहूचे त्याच्यातनं पीठ आणि रवा वेगळा केला आहे ना रवा वेगळा काढला आणि पिठी रवा नाही त्याच्यात मिक्स मग आता हे काय केलं आहे गेला पहिला रवा तुपाने भाजला हां हां गावराने तुपात ना हो गावराने तुपाने सरस्वती म्हशीचे तूप भाजला बदाम किसमिस चारोळी खोबऱ्याचा किस वगैरे टाकला वळलेले गहूचे ना एक रात्र एक दिवस त्याला भिजवले बनवले बांधले दुसऱ्या दिवशी त्याला पसरवले वाळवून ते दळून आणले त्याचा रवा वेगळा केला हां पाखरून त्याचा रवा वेगळा काढला पिठी असं त्याच्या तुपात भाजून घेतलं आता त्याच्यात काय टाकायचं आपल्याला आता त्याच्यात काय टाकायचं फक्त साखर टाकलं गेलं साखर टाकली गेली पिठी साखर टाकली थोडं तूप कमी पडलं तूप टाकायचं वळायचे थोडा डिंक टाकलाय तर हे आहे आपली आजची रेसिपी आईच्या हातचे ओललेले गहूचे लाडू खरपूस भाजून घेतलंय ना हो जास्त नाही भाजायचं थोडं तांबूस पाच येईपर्यंत ओके थोडं तूप कमी पडलं तर तुम्ही जे थोडं तूप टाकताय आता टाकलं जेणेकरून ते वळायला सोपे जातील मी डायरेक्ट याचे करते ना मैद्याचे नाही थोडंसं ना थोडंसं म्हणजे बरंच टाकायचं साखर जसं आपण रवा टाकतो तसं ते फुलत जातं तर मम्मी करते तिच्या पद्धतीचे लाडू तुम्ही माझी पद्धत बघितली असेल मैद्याचे तर हे आहे ओललेले गहूचे ते गहू ओलणं कसं हे मम्मी तर तुम्हाला सांगितलंच आहे अजून तुम्हाला कळलं नसेल तर मम्मीला अजून एकदा सांगायला नक्की सांगेन की कसे ओलतात आणि कसे त्याची प्रोसिजर असते तर हे लाडू आता आपण वळून घेऊ चला तर सगळ्या मिश्रणाला ना थोडं तूप कमी पडलेलं होतं तर मम्मीने अजून जेवढं तूप होतं अर्धा किलो तेवढं सगळं या मिश्रणाला लागलेलं आहे पुन्हा गरम करून त्यात आपण तूप ॲड केलेलं आहे म्हणजे आता जे कोरडापणा आहे तो येणार नाही तर आपलं हे जे लाडूचं जे मिश्रण आहे ते वळण्यासाठी रेडी बघू शकता लाडू आपला खूप त्याच बाजूने सुटत नाही आहे किंवा तो मुडत नाही अगदी इझी वळला जातो आहे तो लाडू म्हणजे त्याचा अर्थ त्याच्यात तूप साखर वगैरे एकदम समप्रमाणात गेलेलं आहे तर याप्रमाणे मम्मीने सगळे लाडू जे आहेत ते एक एक करून सगळे वळून घेतले होते आईच्या हाताची लाडू वळण्याची प्रॅक्टिस बघू शकता तुम्ही फक्त विदिन 1 ते 2 मिनिटामध्ये आईने 3 लाडू वळून घेतले म्हणजे याच्यानं तुम्हाला समजू शकते की मम्मी वर्षातनं किती वेळेस लाडू हे बनवत असेल अर्ध्या तासात करून घेते फक्त अर्धा तास बस आपल्याला जेवढे लाडू चारोळी बेदाणे काजू बदाम विलायची छान खूप मस्त लाडू येतात एक सारखे उद्या उद्या आता फक्त त्याला हे करून ठेव त्याला गुळ पाणी लावून ठेवायचं तेल तर बघा छान स्वादिष्ट असे लाडू तयार आहे तर 15 मिनिटात वळले मम्मीने एवढं लाडू एकटी नाही गव्हाचे लाडू 15 मिनिटात मी तयार करू शकले वरती कसे करतो वाटले मम्मी माझे लाडू मला कमेंट्स करा सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा लाईक करा पुन्हा आपण पुढच्या रेसिपीला पुढच्या व्हिडिओला भेटूया तोपर्यंत बाय वा मस्त मम्मी पण शिकली आता मी पण तेच मम्मी शिकली प्रगती झाली आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना शुभ दुपार बाय बाय